आजचा दिवस हा माझ्यासाठी तेवढाच महत्त्वाचा आहे. गोव्याची मुख्यमंत्र्यांची धुरा सांभाळून मला आज 7 वर्ष पूर्ण होत आहेत. सर्वच गोवेकरांच्या आशीर्वादाने आणि माझ्या भारतीय जनता पार्टीच्या सर्वस्व नेतृत्व माननीय प्रधानमंत्री मोदीजीपासून बाकी सगळ्यांच्या आशीर्वादाने गेली 7 वर्ष लोकांची सेवा करण्याचा योग मला मिळाला. आणि ही सेवा करत असताना गोव्यामध्ये एक इन्फ्रास्ट्रक्चर बदल, ह्युमन रिसोर्स बदल हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये मी करू शकतो, हे मला समाधान आहे. आणि हे सगळं करत असताना सुद्धा दिव्यांगासाठी प्रधानमंत्री दिव्यांशू केंद्र जे गोवा मेडिकल कॉलेजमध्ये आम्ही सुरू केलं, स्पायनल रिहॅब सेंटर जे केशव सेवा साधना आपला बांबोळी या ठिकाणी सुरू केलं, हे तर मी म्हणेन, कारण कदाचित या उपक्रमाबद्दल गोव्यातील तमाम लोकांना माहिती नसेल, पण स्पायनल रिहॅब सेंटर जे बांबोळीच्या केशव सेवा साधना या सेंटरमध्ये जे सुरू केलं, हे दुर्मिळ केंद्र आहे ज्यामध्ये ज्याची स्पायनल रिहॅब ज्यांना लागतोय त्यासाठी ट्रीटमेंट घेणं खूप महत्त्वाचं आहे. मी या प्रोजेक्टबद्दल मुद्दामून उल्लेख केला कारण या गोष्टीबद्दल कोणालाही माहीत नाही. मला माहिती आहे, जेव्हा 24 वर्षाची एक मुलगी स्पायनल रिहॅब घेण्यासाठी तिला दर आठवड्याला चेन्नईमध्ये ट्रॅव्हल करत होती, त्यावेळी मी इनॉग्रेशनच्या वेळी तिला जेव्हा भेटलो तेव्हा अक्षरशः व्हीलचेअरमधून मला तिने पायाकडून सांगितलं की मी हे कधीही विसरणार नाही की ही ट्रीटमेंट फॅसिलिटीज आपल्या गोव्यामध्ये पहिल्या वेळेस आपल्यामुळे सुरू होते. हे माझ्या मनाला टच करून जाणारा हा विषय होता. आणि प्रधानमंत्री दिव्यांशू केंद्र गोव्यामध्ये जेवढे मध्ये दिव्यांग भाऊ बहीण असेल त्या सर्वांसाठी म्हणजे हे फ्री ऑफ कॉस्ट दिव्यांग इक्विपमेंट देणारंही केंद्र आहे. त्यामुळे बऱ्याच लोकांना या गोष्टीबद्दलही माहिती नाही. आणि हे सगळं करत असताना मी सातत्याने म्हणतोय की गोव्यातील गरीब लोकांच्या चेहऱ्यावरचं हास्य तसंच ठेवण्यासाठी वेगवेगळे रिफॉर्म्स आणले. त्यामध्ये माझे घर, त्यामधील मुलकाराचे घर आणि त्याचमधील ॲग्रिकल्चर प्रोटेक्शन ॲक्ट या गोष्टी माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाच्या आहेत. मी त्याचा उल्लेख आजच्या छोट्याखानी कार्यक्रमामध्ये एवढ्यासाठी केला कारण पुढचं वर्ष या सगळ्या गोष्टींना ते बळ देणारं असणार आहे. पुढच्या वर्षामध्ये गोव्यातील तमाम लोकांना या गोष्टीमधून फायदा मिळणार आहे. आणि त्याचसाठी या नववर्षाच्या निमित्तानं मी म्हणेन की माझं घर, मुलकाराचं घर आणि ॲग्रिकल्चर ॲक्ट या सर्वांना फायदा गोव्यातील तमाम गोमंतकीय जनतेला व्हावं ही माझी इच्छा आहे.